व्हेन स्टुडंट इज रेडी टीचर अपियर्स. रेडीनेस म्हणजे काय? मी जो आहे त्या प्रवासाकडे फ्लो व्हायला तयार आहे. दॅट इज रेडीनेस. मग टीचर रस्त्यातच भेटतो, हा याच गेट पाशी भेटतो, हा रेडी असणार आता चला. गुरुचं पहिलं कर्तव्य हे आहे की तुम्हाला तुमची ओळख करून देणे. गुरु पहिल्यांदा भेटतात आणि ते तुम्हाला सांगतात की तू कोण आहेस, तू काय करायला लागलीस आणि तू अशी का आहेस, तू असा का आहेस, तसा आहेस. प्रत्येकाचं काम वेगळं आहे. तू तुझं काम करायला आलाय, त्यासाठी तुझ्या आतमध्ये काय आहे ते ओळख आणि मग तसा पुढे जा. तू फक्त दरवाजा त्यांचा वापरलायस, घर तुझं हे नाहीये.